नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण इन्स्टंट गुलाबजामुन मिक्सपासून परफेक्ट गुलाबजामुन कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत। तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग सुरुवात करूयात या मस्त रेसिपीला। तर इथे मी एक पॅकेट हे इन्स्टंट गुलाबजामुन मिक्स घेतलेलं आहे। तर मार्केटमध्ये बऱ्याच कंपनीचे हे इन्स्टंट मिक्स गुलाबजामुन मिळतात। तर हे 200 ग्रॅमचं आहे, तुम्हाला जे उपलब्ध होईल ते तुम्ही घेऊ शकता। तर हे कट करून मी एका बाउलमध्ये हे मिक्स जे आहे काढून घेते। तर याचा गोळा बनवण्यासाठी इथे आपण पाणी किंवा दूध दोन्हीपैकी काहीही वापरू शकतो। तर इथे मी पाणी वापरते। तर पाव ग्लास इथे मी पाणी घेतलेलं आहे। पाणी रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे आणि दूध जरी वापरला तरीही ते रूम टेम्परेचरवरचं असावं। तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अगदी हलक्या हाताने हे मिक्स करत जायचं आहे। खूप जोर देऊन हे मळायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने मिक्स करत जायचं आहे आणि याचा गोळा बनवायचा आहे। पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं आहे। तर पाणी हे थोडं थोडं टाकून मी हे मळून घेते। खूप हलक्या हाताने मळायचं आहे। राहिलेलं पूर्ण पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि पाव ग्लास मी जे पाणी घेतलं होतं ते पूर्ण पाणी मला इथे लागलेलं आहे। तर अगदी परफेक्ट असं मेजरमेंट मी घेतलं होतं। तर असा छान गोळा मळून झालेला आहे। तर हा गोळा आपल्याला एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवूया। तर पाक बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये या ग्लासने मी 1.5 ग्लास पाणी टाकते। तर असा जर तुमच्याकडे ग्लास असेल तर त्या ग्लासने 1.5 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे। गॅस सुरुवातीला मोठा ठेवलेला आहे। तर सुरुवातीला आपल्याला साखर जी आहे विरघळवून घ्यायची आहे आणि एक उकळी येण्याची वाट बघायची आहे। तर साखर विरघळलेली आहे, तर एक उकळी काढून घेऊया। तर छान उकळी आलेली आहे पाकाला। तर उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला 3 ते 4 मिनिटे हा पाक छान उकळवून घ्यायचा आहे। तर हा पाक मी साधारण 4 मिनिटे उकळून घेतलेला आहे। त्यानंतर मी चेक करते। तर आपल्या बोटांना अशा पद्धतीने चेक केल्यानंतर चिकटपणा लागतो, तर इतपतच आपल्याला हा पाक उकळवून घ्यायचा आहे। तर हा पाक तयार झालेला आहे। मी गॅस बंद करते। गॅस बंद केल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर टाकून छान मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच याच्यावर झाकण द्यायचं आहे, कारण आपल्याला पाक जो आहे गरम ठेवायचा आहे। तर हा गोळासुद्धा छान मुरलेला आहे। तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकते आणि हलक्या हाताने आपल्याला परत एकदा हे मळून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने सॉफ्ट असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे, पण मळताना अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। तर हे छान सॉफ्ट झालेलं आहे। तर आता आपण याचे गोळे बनवूयात। तर गोळे तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे बनवू शकता किंवा गोल लांबट तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता। तर गोळा बनवताना अशा पद्धतीने हातामध्ये थोडंसं प्रेस करून असा गोळा बनवायचा आहे, म्हणजे या गोळ्याला अजिबात क्रॅक गेले नाही पाहिजेत, तडा गेल्या नाही पाहिजेत। तर अशा पद्धतीने हे सर्व गोळे मी बनवून घेते। तर हे सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहेत। तर या प्रमाणामध्ये 35 ते 40 गुलाबजामुन होतात। तर तुम्ही याच्यापेक्षा लहान किंवा मोठ्या आकाराने सुद्धा हे गुलाबजामुन बनवू शकता। तर हे तळण्यासाठी मी इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तूप टाकते। तर हे तूप आता मी छान गरम करून घेते। तर इथे तूप छान गरम झालेलं आहे आणि आता गॅस मी मीडियम करते। तर मीडियम गॅसवर आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत। तर इथे मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही याच्याऐवजी तेल वापरला तरीही चालू शकतं। तर आपल्याला हे गुलाबजामुन अशा पद्धतीने कढई किंवा पॅन सुरुवातीला अशा पद्धतीने हलवायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत। तर सुरुवातीला हे गुलाबजाम जे आहेत ओलसर असतात, तर तेव्हा जर तुम्ही चमचा लावलात तर हे गुलाबजाम फुटू शकतात। तर त्याच्यामुळे वरून थोडीशी हार्ड कोटिंग आली मगच आपण याला चमचा लावू शकतो। तर अशा पद्धतीने मी हे मिक्स करून सर्व बाजूनी छान तळून घेते। तर खव्याचे गुलाबजाम, बिस्किट गुलाबजामुन, इन्स्टंट खव्यापासून गुलाबजामुन आणि मिल्क पावडरपासून गुलाबजामुन अशा वेगवेगळ्या प्रकारे गुलाबजामुन मी बनवलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत। तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर तेही तुम्ही जरूर चेक करा।
तर हे छान गुलाबजाम तळून झालेले आहेत. तर आता मी काढून घेते. तर तुम्हाला कशा प्रकारे तळलेले गुलाबजामुन आवडतात तर त्याच्यानुसार तुम्ही हे तळून काढू शकता. तुम्हाला ह्याच्यापेक्षा डार्क किंवा लाईट करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. तर हे सर्व काढून घेते आणि याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व गुलाबजाम जे आहेत तळून घ्यायचे आहेत. तर हे गुलाबजाम बनवताना गोळ्यांना अजिबात तडा जाऊ देऊ नका, नाहीतर ते गुलाबजाम तेलामध्ये तळताना फुटू शकतात. तर अशा पद्धतीने मी हे राहिलेले सर्व गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. तर हे सुद्धा मी काढून घेते आणि हे सर्व काढलेले गुलाबजाम लगेचच आपल्याला पाकात टाकायचे आहेत. तर पाक अजूनही गरम आहे, तर त्या गरम पाकामध्येच लगेचच आपल्याला हे गुलाबजाम टाकायचे आहेत. पाक गरमच असावा. हे सर्व गुलाबजाम मी पाकामध्ये टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यावर झाकण द्यायचं आहे आणि 1 तास आपल्याला हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर 1 तासानंतर मी तुम्हाला हे गुलाबजाम दाखवते. तर छान पाकामध्ये मुरलेले आहेत आणि साईजला बघू शकता तुम्ही अगदी डबल झालेले आहेत, मस्त फुललेले आहेत. तर हे गुलाबजाम मुरण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी 25 ते 30 मिनिटांमध्ये हे गुलाबजाम छान मुरतात पाकामध्ये आणि छान मस्त असे हे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. तर हे गुलाबजाम मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं ड्रायफ्रुट्सने गार्निश करते. तर खूप मस्त आणि झटपट असे हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर जरूर करून पहा या पद्धतीने. तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते. तर पाहू शकता पाक आतपर्यंत छान मुरलेला आहे आणि अतिशय स्पॉन्जी असे हे गुलाबजाम झालेले आहेत. तर जरूर करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.